गुड मॉर्निंग स्टुडंट्स. आज आपल्याला थर्मोकेमिस्ट्रीची स्टडी करायची. सो व्हॉट इज थर्मोकेमिस्ट्री? सिम्पली पहा, थर्मोकेमिस्ट्री एक थर्मोडायनामिक्सची ब्रँच आहे की ज्यामध्ये आपल्याला एखाद्या केमिकल रिॲक्शनच्या एन्थॅल्पीची स्टडी करायची. म्हणजे थर्मोडायनामिक्सची अशी ब्रँच की ज्याच्यामध्ये आपल्याला एखाद्या केमिकल रिॲक्शनमध्ये होणाऱ्या एन्थॅल्पी चेंजेसची स्टडी केली जाते. त्या ब्रँचला आपण थर्मोकेमिस्ट्री असं म्हणतो. Okay, the branch of thermodynamics that deals with the enthalpy changes that occurs in a chemical reaction. Okay, thermochemistry is the branch of thermodynamics that deals with the study of the enthalpy changes that occurs in a chemical reaction. Okay, त्यामध्ये सुरुवातीला आपल्याला पाहायचं enthalpy of chemical reaction. त्याला सिम्पली आपण enthalpy of reaction. Enthalpy of chemical reaction. In short, यालाच आपण simply enthalpy of reaction. Okay. आता पहा, एक रिॲक्शन कन्सिडर करा. व्हॉट इज एन्थॅल्पी ऑफ केमिकल रिॲक्शन? म्हणजे आपण ए आणि बी हे दोन सबस्टन्स घेतले, रिॲक्टंट्स, रिॲक्ट झाले आणि आपल्याला त्यापासून प्रोडक्ट भेटले सी अँड डी. ओके, सो द कॅपिटल लेटर्स ए बी सी अँड डी आर द सबस्टन्सेस. मग आपल्याला माहिती आहे त्यांचा अमाऊंट मे बी सेम असू शकतं किंवा मे बी डिफरंट असू शकतं. यांचं जे अमाऊंट रिप्रेझेंट केलं आपण ते स्मॉल लेटर्स ना, स्मॉल ए, small b, small c and small a. Okay, so capital letters indicates the substance and the small letter indicates their amounts. Okay, आता या रिॲक्शन ची एन्थॅल्पी काय आहे आपल्याला जर फाइंड करायचं तर आपण सिम्पली पहा, व्हॉट इज एन्थॅल्पी ऑफ रिॲक्शन? डेल्टा आर एच. एन्थॅल्पी ऑफ रिॲक्शन इंडिकेट करण्यासाठी आपण डेल्टा आर एच चा सिंबल वापरतो. आपल्याला काय करायचं, अगोदर जेवढे काही प्रोडक्ट्स आहेत त्या प्रोडक्टच्या एन्थॅल्पीचं समेशन करायचं आणि त्याच्यामधून रिॲक्टंटच्या एन्थॅल्पीचं समेशन जे ते सबट्रॅक्ट करायचं. जे काय व्हॅल्यू भेटेल त्यालाच आपण एन्थॅल्पी ऑफ रिॲक्शन. ओके, सो एन्थॅल्पी ऑफ रिॲक्शन इज डिफाइन्ड ॲज द डिफरन्स बिटवीन द सम ऑफ द एन्थॅल्पीज ऑफ द प्रोडक्ट्स अँड दॅट ऑफ द रिॲक्टंट. ही गोष्ट ध्यानात ठेवायची, प्रोडक्टच्या एन्थॅल्पीच्या समेशनमधून रिॲक्टंटच्या एन्थॅल्पीचं समेशन मायनस करायचं. कारण सिम्पली आपल्याला आपण सुरुवातीलाच पाहिलं की डेल्टा एच पाहिलं होतं. इट इज स्टेट फंक्शन आहे, स्टेट फंक्शन आहे. एन्थॅल्पी हे स्टेट फंक्शन आहे, म्हणून कुठल्याही स्टेट फंक्शनमधला चेंज हा फक्त इनिशियल स्टेट आणि फायनल स्टेटवर डिपेंड असतो. आणि आपण तो फाइंड करताना फायनल स्टेटच्या व्हॅल्यूमधून इनिशियल स्टेटची व्हॅल्यू काय करतो, मायनस करतो. म्हणजे आपण डेल्टा एच इक्वल टू काय पाहतो, H2 मायनस H1. म्हणजे H2 काय असतं, एन्थॅल्पी ऑफ रिॲक्शन ॲट फायनल स्टेट. मग एखाद्या केमिकल रिॲक्शनमध्ये फायनल स्टेट म्हणजे काय असतं, प्रोडक्ट्स, आणि इनिशियल स्टेट म्हणजे काय असतं, रिॲक्टंट्स. म्हणजे आपण हाच फॉर्म्युला वापरायला, डेल्टा एच इक्वल टू H2 मायनस H1 हाच फॉर्म्युला वापरायला. आता केमिकल रिॲक्शनमध्ये फायनल स्टेट काय असणार आहे, प्रोडक्ट्स, आणि इनिशियल स्टेट काय असणार आहे, तर रिॲक्टंट्स आहेत. म्हणून आपण प्रोडक्टच्या एन्थॅल्पीमधून रिॲक्टंटची एन्थॅल्पी ही मायनस करतो. ओके, सो the enthalpy of chemical reaction is the difference between the sum of the enthalpies of products. The sum of the enthalpies of products and that of the reactants. That is the sum of the enthalpies of reactants. त्यानंतर आपण काय केलं, व्हॉट इज एन्थॅल्पी ऑफ केमिकल रिॲक्शन? एन्थॅल्पी ऑफ केमिकल रिॲक्शन इज द डिफरन्स बिटवीन द सम ऑफ द एन्थॅल्पीज ऑफ द प्रोडक्ट्स अँड दॅट ऑफ द रिॲक्टंट्स. आता दोन कंडिशन परत अप्लाय करायचं आपल्याला. हे आपल्याला माहिती आहे, आपण रिॲक्टंटचा अमाऊंट कमी घेतलं तर एन्थॅल्पी चेंज कमी असेल, अमाऊंट जास्त घेतला आपण तर एन्थॅल्पी चेंज सुद्धा काय असेल, जास्त. म्हणजे आपल्याला कुठल्याही रिॲक्शनची एन्थॅल्पी फाइंड करण्यासाठी किंवा सांगण्यासाठी आपल्याला त्या सबस्टन्सचं अमाऊंट रिप्रेझेंट केलेलं पाहिजे, मस्ट बी नोन पाहिजे, आणि ते आपण मोल्सनं रिप्रेझेंट करतो.
Okay, so the amount of every substance, whether it may be products or it may be reactants, are denoted by the coefficients. त्यांनाच आपण नंबर ऑफ मोल्स म्हणतो. ओके, आणि दुसरी गोष्ट त्या रिॲक्टन्ट्स आणि प्रोडक्टची फिजिकल स्टेट म्हणून पाहिजे. ओके, कारण आपल्याला माहिती आहे आपण एन्थाल्पीज ऑफ फेज ट्रान्झिशन्स पाहिले होते. एन्थाल्पी ऑफ वेपरायझेशन, एन्थाल्पी ऑफ सब्लिमेशन, एन्थाल्पी ऑफ फ्युजन पाहिले होते. म्हणजे फिजिकल स्टेट चेंज झाली तर एन्थाल्पी काय होणार आहे, चेंज होणार आहे. म्हणून कुठलीही रिॲक्शनची एन्थाल्पी सांगताना दोन गोष्टीवर कॉन्सन्ट्रेशन करायचं. एक तर सगळ्या रिॲक्टन्ट्स आणि प्रोडक्टच्या फिजिकल स्टेट मेन्शन कराव्या लागतात. फिजिकल स्टेट्स, फिजिकल स्टेट मेन्शन करताना आपण सबस्टेट मध्ये वापरतो. फॉर एक्झाम्पल सॉलिड असेल तर एस वापरतो इन ब्रॅकेट. ओके, जर लिक्विड असेल तर आपण एल वापरतो ब्रॅकेट मध्ये. गॅसेस असेल तर जी वापरायचं. ओके, कुठल्याही रिॲक्टंट आणि प्रोडक्टच्या आपल्याला फिजिकल स्टेट काय करावं लागतील, मेन्शन करावे लागतील. आणि दुसरी गोष्ट प्रत्येक सबस्टन्सचं अमाऊंट हे सुद्धा आपल्याला मेन्शन करावं लागतं. आणि त्या अमाऊंट आपण कोएफिशिएंट न मेन्शन करतो, दॅट इज मोल्स. अमाउंट्स आपण मोल्स मध्ये नंबर ऑफ मोल्स म्हणतो आपण सिंपली. कोएफिशिएंट्स न काय करायचे, इंडिकेट करायचे. ओके, या दोन गोष्टीशिवाय एन्थाल्पीच्या व्हॅल्यूला मीनिंगलेस व्हॅल्यू असते. समजलं ना? परत पहा, व्हॉट इज एन्थाल्पी ऑफ केमिकल रिॲक्शन? The enthalpy of chemical reaction is the difference between the sum of the enthalpies of the products and that of the reactants with every substance in a definite physical state and represented by the moles. प्रत्येक सबस्टन्स हा डेफिनेट फिजिकल स्टेट मध्ये पाहिजे आणि तो कशामध्ये रिप्रेझेंट केला पाहिजे, तर नंबर ऑफ मोल्स त्याचे कोएफिशिएंट काय केला पाहिजे, ने रिप्रेझेंट केला पाहिजे. समजलं? The enthalpy of chemical reaction is the difference between the sum of the enthalpies of the products and that of the reactants with every substance in a definite physical state and in amounts represented by the coefficients in a balanced chemical equation. समजलं? परत ध्यानात ठेवा, थोडी मोठी डेफिनेशन आहे परंतु सिंपल आहे. Enthalpy of chemical reaction is the difference between the sum of the enthalpies of the products and that of the reactants with every substance in a definite physical state and represented in amounts, that is moles, in a balanced chemical equation. समजलं? आता पहा, या रिॲक्शनची जर आपल्याला एन्थाल्पी काढायची असेल, A + B गिव्स C + D आणि त्यांच्या अमाउंटचे स्मॉल लेटर्सना आपण काय केले, इंडिकेट. या रिॲक्शनची आपल्याला जर काय करायची असेल, एन्थाल्पी सांगायची असेल किंवा त्याचा आपल्याला फॉर्म्युला वापरून करायचा असेल तर पहा आपण वापरतो डेल्टा RH, दॅट इज एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन इज इक्वल टू. आता काय करायचं आपल्याला, प्रोडक्ट जेवढे त्या रिॲक्शन मध्ये C आणि D त्यांच्या एन्थाल्पीचं काय करायचं, समेशन. म्हणून आपण लिहितो सम ऑफ द एन्थाल्पीज. पहिला प्रोडक्ट कुठला आहे, C, एन्थाल्पी ऑफ C प्लस दुसरा प्रोडक्ट कुठला आहे, D, एन्थाल्पी ऑफ D. ओके, पण C आणि D किती आहेत, तर ते आपण इंडिकेट केले स्मॉल C आणि स्मॉल लेटर्स ना. मग इथे लिहितो आपण C, एन्थाल्पी ऑफ C मल्टिप्लाय बाय द C and enthalpy of D is also multiplied by its coefficient, that is small. ओके, म्हणजे स्मॉल लेटर्स काय इंडिकेट करायचे, त्यांचं अमाउंट्स. मग 1 मोल असेल तर ती व्हॅल्यू ठेवायची. ट्वाइस घेतला आपण तर त्याला पुन्हा मल्टिप्लाय करणार. 3 मोल्स असतील तर त्याला 3 ने काय करणार आपण, मल्टिप्लाय. मायनस सम ऑफ द एन्थाल्पीज ऑफ द रिॲक्टन्ट्स. मग आता या रिॲक्शन मध्ये रिॲक्टंट कुठले, A आणि B. मग A आणि B च्या एन्थाल्पीचं समेशन करायचं आणि ते प्रोडक्ट मधून काय करायचं आपल्याला, मायनस. परत enthalpy of A plus enthalpy of B. Enthalpy of A plus enthalpy of B. म्हणजे आपण A आणि B हे काय होते आपल्याकडे, रिॲक्टन्ट्स आहेत. त्या रिॲक्टन्टच्या एन्थाल्पीचं काय केलं, समेशन. अमाउंट्स indicate small a and small. Okay, so in this way आपण काय केलं, प्रोडक्टच्या एन्थाल्पीच्या समेशन मधून रिॲक्टंटच्या एन्थाल्पीचं समेशन काय केलं, मायनस केलं. याचं जे काय व्हॅल्यू भेटेल आपल्याला, दॅट इज द एन्थाल्पी ऑफ केमिकल रिॲक्शन. त्यालाच आपण सिंपली एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन म्हणतो. समजलं? परत पहा, व्हॉट इज एन्थाल्पी ऑफ केमिकल रिॲक्शन? Enthalpy of chemical reaction is the difference between the sum of the enthalpies of the products
and that of the reactants with every substance in a definite physical state and in amounts represented by the coefficient in the balanced chemical equation. Okay, next यानंतर पहा आपल्याला एंडोथर्मिक आणि एक्झोथर्मिक रिएक्शन्स पाहिजे. सो व्हाट आर एंडोथर्मिक रिएक्शन्स अँड व्हाट आर एक्झोथर्मिक रिएक्शन्स. ओके, त्याची स्टडी करायची. परत ते सुद्धा आपण या फॉर्म्युल्याला सांगणार आहे की कुठली रिएक्शन एंडोथर्मिक आणि कुठली रिएक्शन एक्झोथर्मिक. ओके, सो वी आर गोइंग टू स्टडी एंडोथर्मिक अँड एक्झोथर्मिक रिएक्शन्स. Endothermic and exothermic reactions. पहा आता दोन पॉसिबिलिटी आहेत. एन्थॅल्पी ऑफ रिएक्शन हे एक तर पॉझिटिव्ह येऊ शकतं किंवा निगेटिव्ह येऊ शकतं. ओके, मग एन्थॅल्पी ऑफ रिएक्शन जर आपण एखाद्या रिएक्शनची एन्थॅल्पी कॅल्क्युलेट केली तिथे दोन पॉसिबिलिटी आहेत. इट मे बी पॉझिटिव्ह और इट मे बी निगेटिव्ह. इथे पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे त्यावरून सांगायचं आपल्याला वेदर द रिएक्शन इज एंडोथर्मिक और एक्झोथर्मिक. ओके, सिंपली पहा आता काय कंडिशन काय. जर इमॅजिन करा द सम ऑफ द एन्थॅल्पीज ऑफ प्रोडक्ट हे ग्रेटर असेल दॅन द सम ऑफ द एन्थॅल्पीज ऑफ द रिएक्टंट. म्हणजे प्रोडक्टची एन्थॅल्पी काय जास्त आहे कशापेक्षा रिएक्टंट पेक्षा. मग प्रोडक्ट मधून आपण रिएक्टंटची एन्थॅल्पी काय केली मायनस केली तर आपण सांगू शकतो देन डेल्टा एच दॅट इज एन्थॅल्पी ऑफ रिएक्शन इज पॉझिटिव्ह. परत पहा काय की आपण कंडिशन अप्लाय केली की एखाद्या रिएक्शन साठी प्रोडक्टची एन्थॅल्पी ही जास्त आहे. The sum of the enthalpies of the products is greater than that of the sum of the enthalpies of the reactant. Then delta H that is enthalpy of reaction. तर delta H काय असणार आहे पॉझिटिव्ह असणार. समजलं ना. मोठ्या नंबर मधून छोटा नंबर मायनस केला पण आपला आन्सर पॉझिटिव्ह असणार आहे. डेल्टा H पॉझिटिव्ह आलं म्हणजे याचा अर्थ काय झाला पॉझिटिव्ह साइन कधी येतं आपल्याकडे जेव्हा कुठल्या सिस्टमनं एनर्जी काय केली असते गेन केलेली असते. अशी जी रिएक्शन आहे की ज्या रिएक्शन मध्ये डेल्टा एच हे पॉझिटिव्ह असतं त्या रिएक्शनला म्हणायचं एंडोथर्मिक रिएक्शन. ओके, सिंपली ध्यानात ठेवा ज्या रिएक्शनसाठी डेल्टा एच ची व्हॅल्यू काय येईल आपल्याकडे एन्थॅल्पी ऑफ केमिकल रिएक्शनची व्हॅल्यू काय पॉझिटिव्ह येईल त्या रिएक्शनला म्हणायचं एंडोथर्मिक रिएक्शन. सिंपली आपण सांगतो द रिएक्शन इन विच हिट इज ॲब्सॉर्ब्ड इज कॉल्ड एंडोथर्मिक रिएक्शन. मग ते साइन आपल्याला इंडिकेट करायचं हिट ॲब्सॉर्ब केली म्हणजे साइन काय असणार आहे पॉझिटिव्ह असणार आहे. पॉझिटिव्ह कधी येईल साइन अकॉर्डिंग टू द फॉर्म्युला जर सम ऑफ द एन्थॅल्पीज ऑफ प्रोडक्ट काय असेल ग्रेटर दॅन दॅट ऑफ द रिएक्टंट्स तर डेल्टा एच काय असतं पॉझिटिव्ह. आणि ज्या रिएक्शनसाठी डेल्टा एच दॅट इज एन्थॅल्पी ऑफ केमिकल रिएक्शन ज्या रिएक्शनची पॉझिटिव्ह असेल त्या रिएक्शनला म्हणायचं एंडोथर्मिक रिएक्शन. ओके, द रिएक्शन इन विच heat is absorbed by a system or reactants is called endothermic reaction. Okay, त्याच्या अदर हँड आता कॉन्ट्ररी पार्ट अपोजिट जर एन्थॅल्पी ऑफ प्रोडक्टचं समेशन हे लेस असेल दॅन दॅट ऑफ द रिएक्टंट्स. आता प्रोडक्टच्या एन्थॅल्पीचं समेशन काय कमी आहे कोणापेक्षा रिएक्टंट पेक्षा. मग आपण डिफरन्स कसा काढतो प्रोडक्ट मधून रिएक्टंटची व्हॅल्यू काय व्हॅल्यू मायनस मग रिएक्टंटची व्हॅल्यू जास्त आहे प्रोडक्टची व्हॅल्यू काय कमी आहे. तर आता ही कंडिशन ध्यानात ठेवा इफ द सम ऑफ द एन्थॅल्पीज ऑफ प्रोडक्ट इज लेस दॅन दॅट ऑफ द सम ऑफ द एन्थॅल्पीज ऑफ द रिएक्टंट देन अकॉर्डिंग टू द फॉर्म्युला डेल्टा एच इज निगेटिव्ह. तर डेल्टा एच काय असणार आहे आपल्या एन्थॅल्पी केमिकल रिएक्शनची काय असणार आहे निगेटिव्ह असणार आहे. समजलं ना. जर सम ऑफ द एन्थॅल्पीज ऑफ प्रोडक्ट काय असेल लेस दॅन दॅट ऑफ द सम ऑफ द एन्थॅल्पीज ऑफ द रिएक्टंट्स तर डेल्टा एच काय असणार आहे निगेटिव्ह असणार आहे. सच रिएक्शन्स फॉर विच डेल्टा एच इज निगेटिव्ह are simply called exothermic reactions. Negative sign. ओके, डेल्टा एच निगेटिव्ह आलं म्हणजे याचा अर्थ एनर्जी कुठल्या फॉर्म मध्ये काय असेल सिस्टमने काय केली लॉस केली. मग ज्या रिएक्शन मध्ये कुठलाही सबस्टन्स किंवा सिस्टम हीट काय करतो लॉस करतो त्या रिएक्शनला आपण काय म्हणतो एक्झोथर्मिक रिएक्शन. समजलं ना. द रिएक्शन इन विच हीट इज रिलीज्ड इज सिम्पली कॉल्ड
एक्झोथर्मिक रिॲक्शन. ओके, एक्झोथर्मिक रिॲक्शनसाठी डेल्टा एच ची व्हॅल्यू काय असते? निगेटिव्ह असते. सो द रिॲक्शन्स फॉर विच डेल्टा एच इज निगेटिव्ह आर सिम्पली कॉल्ड एक्झोथर्मिक रिॲक्शन्स. मतलब डेल्टा एखादी रिॲक्शन एक्झोथर्मिक आहे काय? रिॲक्शन एंडोथर्मिक आहे. साइन वरून ध्यानात ठेवायचं डेल्टा एचच्या. डेल्टा एचचं साइन जर पॉझिटिव्ह असेल तर एंडोथर्मिक रिॲक्शन, डेल्टा एचचं साइन निगेटिव्ह असेल तर एक्झोथर्मिक रिॲक्शन. ओके, समजलं? रिमेनिंग पार्ट we will continue in next lecture.